नमस्ते. आज मी टाकळ्याची भाजी बनवते आणि ही भाजी आहे ना खूप वर्षापूर्वी जशी बनवायचीत ना तशी त्या पद्धतीने मी आज बनवते. त्याला नाही फ्राय नाही काही नाही अशीच आणि एकदम कमी साहित्यामध्ये म्हणजे गरिबाची भाजी सावकार. आता हे बघा टाकळा मी चांगला स्वच्छ धुवून त्याला कापून घेतलाय. आता हा आपल्याला शिजवायचा आहे. त्याला लागणारे साहित्य त्याला लागणारं काहीच साहित्य नाही ते तुला नंतर दाखवते. स्क्रीन मध्ये दिसतंय मला पण कायच नाही. कांदा मीठ घेतलाय फक्त. भाजीच्या वरती पाणी ठेवायचंय शिजायला. ओके. असं भाजीच्या वरती असं पाणी ठेवायचं हम्म. आणि याला चांगलं शिजवून काढायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. हा फुल गॅस आहे इथे मी ठेवते या गॅसवरती. किती वेळ शिजत ठेवायचं? आपल्या 10 मिनिटं तर शिजायला पाहिजे चांगला. फुल गॅसवर? फुल गॅसवर 10 मिनिटं चांगला शिजवायचा. चालेल. हा आता आपला टाकला शिजेपर्यंत आपण काय करायचं कांदा वगैरे कापून घ्यायचा. तर एक कांदाची भाजी असेल ना तसा तो कांदा घ्यायचा. मिलते हैं 10 मिनट के बाद ब्रेक के बाद. हा आता इथे बरोबर 15 मिनिटं झाले. 15 कशी 10 मिनिटं फास्ट गॅस होती हा हे बघ आणि 5 मिनिटं स्लो गॅस. हा म्हणजे ती भाजी आहे ना चांगली शिजायला लागते ना. हो. मी 10 मिनिटं सांगितली मग 10 मिनिटच नाही शिजवायची. म्हणून त्यांना एक्झॅक्ट टाइम सांगितलं मी. बरोबर. आणि शिजलं की नाही हे कसं समजायचं? ती बरोबर तर कलर चेंज होतो त्याचा. आणि बघ चांगली शिजली आहे ती शिजते बरोबर. ओके. पण याची चव कशी असते एक्झॅक्टली? तू खाऊन बघ. आता मी पण खूप वर्ष खाल्ली नाही. आता झाले ते 30-35 वर्ष तरी झाले असतील. तर आता मी ती भाजी बघते. मला मुंबईला मिळतच नाही होती ना. मला ही भाजी कधी करून दाखवायची होती. मग अशा तुझ्यासारखी भाजीच नाही मिळत होती तर मी कशी करून दाखवणार गावच्या पद्धतीची भाजी. अशा तुझ्यासारखी किती माणसं असेल ज्यांना अशी खायची इच्छा असेल? म्हणजे काय खायची इच्छा म्हणजे आपल्याला अजून करून दाखवायची आवड. आपल्या पहिले रेसिपी आहे कोकणातली. हो हो हो. आता ती भाजी आपली शिजलेली आहे. गॅस बंद करते आणि आता आपल्याला थंड व्हायची वेळ बघायची. म्हणजे नॉर्मल स्वतःहून नॉर्मल झाली पाहिजे. हा स्वतःहून थंड व्हायला पाहिजे ती. मग याला अजून 10-15 मिनिटं जाणार. हा थंड आता गाळून घ्यायची पहिली. ही पहिली याची ताटात गाळून घ्यायची. मग चालणी घेतलीस तर आपण नको नाही ते थंड झाली तरी चालेल अशी. आणि थोडी अशी थंड केली तरी पण चालेल आणि चालणीवर काढली तरी पण चालेल. चालेल ना. मग ते लगेच होईल. माशी थंड होते. लगेच होईल. अशी थोडी थंड होऊ दे म्हणजे ती त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये मुरेल पण ना जरा. हो बरोबर. हा अशी झाकून ठेवायची. आपल्याला काही एवढा काही घाई नाही आहे. वेळ आहे है ना. असं आरामात जसं करणार ना तशी ती रेसिपी चांगली लागते. बरोबर. हा घाई नाही कधीच करायची. तो मिलते है थंड झाल्यावर. हा. आणि ही भाजी कशी माहितीये आता आपल्याकडे भाकरी नाही आहे पण ही भाजी भाकरी बरोबर खायची. भाकरी बरोबर चपाती बरोबर बनवल्याच ती खायची. तू म्हणशील अशी मी आता बनवतो आणि संध्याकाळी खाईन तर ती भाजी आमते. कांदा कच्चा असतो त्याच्यामध्ये. असं आहे काय? हा म्हणजे ही फ्रेश भाजीच खाल्ली पाहिजे. फ्रेश भाजीच खायची चांगली. म्हणूनच त्याला सावकार बोलतात ना. आणि समजा आता बनवून आपण फ्रीज मध्ये ठेवली तर? नाही फ्रीज मध्ये कशाला ठेवायची एवढी. म्हणजे ही आता आपल्याला एवढी खायची सर्व? ही किती होणार आहे भाजी तू बघ नंतर. हा काय? हा हे आता जरा थंड होऊ द्या मग तुम्हाला मी आरामात दाखवते. मिलते हैं ठंडा होने के बाद. हा इथे आपली भाजी थंड झालेली आहे. ऑलमोस्ट 10-20% राहिली आहे. आणि ते कांदा कापते. कांदा कापले आहे तो कमी पडेल ना म्हणून अजून एक कांदा घेतला. चॉपिंग पॅडची गरज नाही. गरज नाही. आणि हे कोणी दिलाय माहिती आहे का? हे सेकंड नंबर बहिणीनी. बरोबर. आंबे शेतातले बहिणीनी तेव्हाच दिले ना. जेव्हा ते सर्व आंबे शेतातले माणसं भेटायला आली होती तुला. हा सबस्क्रायबर आपले आलेले ना. हा ते 5 जण लेडीज आले होते तेव्हा तिने आणलं. कांदा मात्र याच्यामध्ये आहे ना थोडा जास्त लागतो या भाजीमध्ये. म्हणजे खाता नाही चरचर आवाज आला पाहिजे. आता ही भाजी बघा चांगली शिजली आहे आणि हात घालण्यासारखी थंड झाली आहे. आता जाम पूर्ण पाणी काढून टाकायचं जोर लावून. आहे तेवढा जोर लावायचा. हा काय? दंडाची आपली एक्सरसाइज पण होईल. बायसेप्स वाढेल.
बायसेप ट्रायसेप सर्व वाढतील. हा, हे बघ हे बघ अरे वा वा वा. हे बघ सुकी झाली नाही बघ. असं म्हणजे पाणी नसलं पाहिजे, म्हणजे जेवढं पाणी जेवढं पाणी नसलं काढू पाहिजे. शकते तेवढं काढून हा. टाकायचं. आणि लगेच असे त्याचे गोळे गोळे नाही ठेवायचे, पूर्ण परत सिंगल करायची ती भाजी. सुट्ट करायची. हा अशी असं 2 हातांनी करा एकदम मस्त. 2 हातांनी करायचं. असं काय नाही त्याची टेस्ट जाते वगैरे, हम्म. त्याचं ते हेच आहे. काम म्हणजे तसंच त्याची रेसिपी तशी आहे. हा. पूर्ण सुट्टी करायची, जशी आपण कापतो तेव्हा सुट्टी असते ना हम्म. तशी मोकळी करायची, एकदम गोळे गोळे नाही ठेवायचे. ओके. आता इथे मम्मी बघा काय काम मला डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे, मला डिवाइड केलेलं आहे. तर मग हे गोले आहेत ना, हे गोळे गोळे फोडायचे. फोडायचे. कसं आहे आपला सावकार, दिवाळी. पाणी अजिबात पाणी नाही ठेवायचा, पूर्ण असे दाबून काढायचे, जोर लावायचा आणि पूर्ण दाबून काढायचं पाणी. आणि ते बघा जेव्हा मी सेपरेट करतो ना त्याला असं, तर सुकं सुकं वाटतंय मला ते. हा सुक्की वाटली पाहिजे एकदम. आणि एवढ्या इझिली पण ते सेपरेट होत नाही, जरा आपल्याला असं बघा असं असं करायला लागतं. परत असं झालं आपण असं करायचं. तेवढी भाजी झाली बघा आताच. काय अजून ते गोळे गोळे, आहेत ना? हे बघ सिंगल कर एकदम. पाणी अजिबात नाही ठेवायचं त्याच्यामध्ये. आणि थोडे गरम असताना आपण असे गोळे करून काढले ना दाबून, तर तेवढे आपले हात पण शेकतात. कुठे शेकतात हे काय गरम पाण्यामध्ये, ते बघा. गरम आहे ना पाणी तर शेकतात आत. ना, त्याच्यामध्ये हात पण शेकतात चांगले. पाणी नको आहे ना आता. नको. हा पाणी आपण वाढा टाकलं तर नाही आधी नाही टाकायचं, ते जातोच ना. पूर्ण खुली केली बघ. असं बोलतात ना, हो सावकार होणं काय करताय. हा हा. पूर्वी खूप माणसांची परिस्थिती नसायची ना. हो आता 35 वर्षापूर्वीची गोष्ट. बरोबर. हा तेव्हा मी लहान होते, अशी मीडियम लहान होते. मीडियम लाल का असं. छोटी म्हणजे एकदम छोटी पण नाही, एकदम मोठी पण नाही. तू कितवी पासून मम्मी जेवण बनवायला सुरू केलं. चौथी शाळा सोडल्यापासून. वा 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 वा, क्या बात आहे. मग शाळा सोडली नाही, म्हणजे 5 झाली आणि मग नंतर मला शाळेत पाठवली नाही. हा समजलं. फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी सर्व ते ना. नाही आजारी पडायची मी. हा काय. पहिली म्हणून नाही पाठवायची. त्याचं साहित्य बघा काय काय आहे ते. साहित्य अगोदर मी तुम्हाला सांगतो, डिस्टर्ब करतो सॉरी मी, पण जसं आठवतं तसं. आजारी पडायचे ना मम्मी, खरं खूप आजारी पडायची. युट्यूब चॅनल चालू व्हायच्या अगोदर ना मम्मी सारखी आजारी, बाप रे बाप. दिवस म्हणजे छोटी होती ना तेव्हा आजारी पडायची, म्हणजे नजर लागायची. आता मी जेव्हा 11-12 ला होतो, 12ची एक्झामिनेशन देऊन पण मी आय गेस ICU मध्ये गेलो होतो ना. हा 11 तेव्हा मी ICU मध्ये होती आणि तुझी 12ची एक्झाम चालू होती. हा मी पेपर देऊन फटाफट 15 मिनिटं अगोदर झालं, मी कसं निघू बाहेर असं झालं होतं. दिलं, सबमिट केलं आणि मी इथे आलो. 10च्या वेळी पण मम्मी जरा मला असं वाटत होतं, तरी आमचे पर्सेंटेज 80+ आहेत. आम्ही तरी इकडे पण लक्ष दिलं, आम्ही तिकडे पण लक्ष दिलं. आणि ग्रॅज्युएशनच्या वेळी पण मम्मीला आम्ही बंद करून जायचो, पण मम्मी बोलले तर कूलर लावून जायचे. होय. आता तुम्हाला नाही मोठं थँक्यू बोलायला वाटतंय मला. जेव्हापासून युट्यूब चॅनल सुरू झालेलं आहे, मी पाचची हिस्ट्री का काढली, कारण प्रेझेंटमध्ये 5-6 इयर्स तिला काहीच झालेलं नाही. तिचा फोकस रेसिपीजवर आहे, तिचा फोकस तुमच्यावर आहे, काहीतरी नवीन दाखवायला. आणि त्याचा फायदा आम्हाला झालेला आहे, कारण ती हेल्दी झाली. म्हणून तुम्हाला खूप मोठं थँक्यू. म्हणून जरा रेसिपीच्या मध्ये जरा बडबड गेली. आता ही एवढी भाजी झाली आहे ना, ही तेव्हा माणूस एक माणूस खाणार. ही एवढी भाजी असं एक बचार. बापरे. हा एक माणूस भाजी खायचा तेव्हा. अर्धी भाकरी जीवावर असायची, कधी कधी अर्धी भाकरी, 1 चौथ भाकरी, कधी कधी कोणाला मोठा माणूस असेल तर त्याला 1 भाकरी आणि एवढी चांगली भाजी अशी वाढायची ताटामध्ये. आता मी ते भाकरी नाही भाजली आहे, नाही तर तुम्हाला दाखवली असती. एका बाजूला एवढी भातासारखी भाजी आणि भाजीसारखा भात असं समजा तुम्ही. अच्छा अच्छा, समजलं समजलं ना. हा आता याच्यामध्ये साहित्य बघा. आता इथे 1 कांदा घेतलाय, हे 2 कांदे घेतले. ते कांदे मिक्स करायचे पहिले. आता साहित्य कांदा पण कच्चा आहे.
आणि साहित्य इकडे दिसतंय. पूर्वी नाही म्हणायचे हळद मीठ मसाला टाकून आपण खायचं. तेच आहे इकडे रेसिपीमध्ये, हळद मीठ मसाला बस. बस, तेल नाही काय नाही, मीठ. मसाला. म्हणजे ही पौष्टिक भाजी, आयुर्वेदिक पण भाजी आहे. ह्याचे फायदे पण भरपूर आहेत. कोण सांगणार पण नाही एवढे फायदे, तेवढे फायदे. आयुर्वेदिक भाजी आहे ती. टाकल्याची भाजी, टाकळ्याची भाजी झाली आपली भाजी. आता ही भाजी अलगद मिक्स करायची, मळायची वगैरे नाही. झाली. बापरे, माझे सॅलड, पूर्वीचं सॅलड झालं हे. मग का माणसं का ताट नको पहिली. हो, म्हणून पूर्वीची माणसं ताट एकदम. बापरे, मला वाटलं का आता तू काय तेलामध्ये तिकडे काय फ्राय फ्री करशील काय. नाही झाली आपली. वा वा. पण ही पद्धत आता नाही करत कोण. आता तव्यावर तेल टाकून फ्राय करतात. नाही पण आपल्या सर्व बघणाऱ्यांनी ही करा जरा. मला तर खूप आवडली. मी तर माझ्या क्लायंटला सजेस्ट करणार आहे मम्मी आता ही. अशी आता ही तुला सर्व करून दाखवते जरा ताटामध्ये. झाली. आणि अशी करताना, मिक्स करताना ना दाबायची नाही अशी. मग पहिली दाबून काढायची असते ती, पाणी काढायची. बरोबर. आता मिक्स करताना अजिबात दाबायची नाही. वा वा. एकदम सुकी झालं ना आपलं सलाड सारखं बघ. मस्त है ना. ही अशी एक चपातीचा भाकरीचा एवढा तुकडा आणि त्या तुकड्यामध्ये एवढी भाजी. आता भाजी केवढी घेतात तुकड्यामध्ये बघ, अशी भाजी घेतात एका तुकड्यामध्ये एवढी. अशी खातात. म्हणजे माणूस सर्वच खाऊन टाकेले. मग सर्व सांगते काय, ही एका माणसाला भाजी. वा वा वा. म्हणून मी तुला काय बोलले, एवढा पाहिजे तेव्हा एवढी भाजी होणार. असं. तरी आपण 2 जण आहे आणि आपल्या बाजूला काकीला द्यायचं बस. त्यांना द्यायचे कारण त्यांना सांगितले मी, माझी नवीन रेसिपी आहे जुनी. त्या दिवशी डिस्कस नाही करत होती वरतून. इथे आपली रेसिपी सर्व होते. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवेल. ह्याच्यात थोडीशी ठेवू. तुला प्लेट मध्ये देते ना. प्लेटमध्ये द्या. तुमचं रेडी. पण बघ ना पूर्वीची कशी बदलत होती भाजीची. आणि आता इथे टर्न कॅमेरा आपल्या पाठी आहे बरोबर. तेल नाही, पाणी नाही, आपली भाजी तयार. ते ह्या रेसिपी मध्ये तेल नाही आहे. तेल नाही. ऑइल फ्री रेसिपी म्हणू शकतो आपण ह्याला. है ना. ही रेसिपी ऑइल फ्री आहे. तेल कुठं वापरला आपण. तेल नाही वापरायचंच नाही. तेल इकडे स्क्रीन मध्ये तेल वापरायचंच नाही या भाजीला. टेस्ट करूया. ही पूर्वीची आहे आपली, खूप वर्षापूर्वीची ही भाजी आहे. अशी बनवतात. तुम्ही बोलतात ना मला, माझे पूर्वी तर सगळे, आता 5 वर्ष झालीत मला ना, तर पहिले मी सगळे असेच गावचे प्रकार मी बनवलेले आहे. तर ते कसे आता पाठी खूप उशीर होतो ना जायला आपल्याला रेसिपी बघायला. तर तुम्हाला मी आता परत मी तशा प्रकारचे परत रेसिपी करून दाखवेन. आणि ही भाजी आहे ना, माझी मोठी बहीण खात नव्हती पहिली, आता खाते. तिला आवडायची नाही. टेस्टिंग मध्ये कांदा येतोय, मीठ मसाला लागतोय ना, कांदा मीठ मसाला आणि मीठ आणि सॉरी काय हळद तर लागत नाही, कांदा मीठ मसाला लागतोय ना. हळद पण नाही टाकली तरी चालेल. मीठ मसाला आणि कांदा एवढ्याच गोष्टीमध्ये ही भाजी बनते. कसं लागतं माहितीये का, चणा चटपटी आपण खातो माहितीये. बरोबर ना. बरोबर. असं तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही दुसरं काय खाता आणि तुम्ही आवडीने खाल पण. भाकरी बरोबर कांदा भाकरी कशी खातात, मग तसाच हा प्रकार आहे या भाजीचा. ही भाजी घेऊन जा तुम्ही, भाकरी भाजा. आठवणीने भाजी बनवला तर भाकरी बनवा, कसली पण भाकरी बनवा. आणि त्याच्यावर तुम्ही भाकरी बरोबर खुसखुशीत भाकरी आणि भाजी कुरकुरीत भाजी किंवा नॉर्मल भाताच्या ताटामध्ये आपल्या ताटामध्ये घेऊन खाऊ शकतो. परत एक प्रश्न होते, आमच्याकडे नाही मिळत. तुम्ही इकडेच बघा ना, एक्झाम्पल बघा, 35 वर्षानंतर भाजी. मी मुंबईला खूप प्रयत्न केला होता, म्हणजे कोणाकोणाला मी सांगायची पण मला टाकळ्याची भाजी आणा, मला रेसिपी बनवायची आहे, मला हा प्रकार दाखवायचा आहे. आता कमेंटमध्ये सांगा की हा प्रकार कोणाकोणाला माहिती होता असं. आणि तुम्हाला खरं सांगतो, जर टेस्टी नसेल तर म्हणजे एवढे आवडीने खाल्ले नसतील ते मस्त लागते. चणाची आपली कशी लागते, चोरी कांदा त्याच्याबरोबर टेस्ट लागते कांद्याबरोबर. पहिले नाही गाणं होतं ना, कांद्यानं भाकरी खाऊ दे, ते दादा पण घेतो ना, कोणाचं तरी होतं ते नाही मला आठवत आता कोणाचं. कांदानी भाकरी, काठीने बोंगडा घेऊ द्या किर, मग कांदानी भाकरी खाऊ द्या. मी गाणं म्हणून काय दाखवत माहितीये का, मी जर गाणं म्हणलं बरोबर भाकरी खायची पूर्वी लोक, कांदा चिचून त्याच्याबरोबर भाकरी खायची.
मी जर आता गाणं बोललो ना काय ते काय ना काय लिरिक्स मध्ये प्रॉब्लेम येणार आहे. आता ही तुम्हाला भाजी आहे ना टाकळ्याची भाजी, ही कशी वाटली ती तुम्ही कमेंट मध्ये सांगा आणि आणि तुम्ही पण बनवा. आणि तुम्ही पण बनवा अशी. आणि व्हिडिओला आणि मला तुम्ही म्हणता ना गावच्या सगळ्या आई फोडशीची भाजी दाखवा, याची भाजी, अरे पण मला बिनला तेव्हा मी दाखवणार ना. पण आम्ही ती available आपल्या करणार. समोर होती म्हणून मी दाखवली. मला आता खूप आवडली जुनी पद्धत. तर जुनी पद्धत भानगा वगैरे यायला खूप वेळ आहे. मी आता भानगासाठी मी निरोप दिलेला आहे माझ्या पप्पूच्या आत्याकडे. त्यांच्या तिकडे वरती रान आहे, ती काजूच्या झाडावर चढली होती ना एकदा, तिकडे भरपूर रान आहे. ते मी बोलली. आणि एक सांगायचं राहिलं मला, की जे प्लंबिंग वर्क केलं होतं ना ते आते आहेत ना आपले, त्यांच्या काकू म्हणजे त्यांच्या हसबंडने म्हणजे त्या मामानेच केलं होतं ते. हा ते लय मोठी गोष्ट. मी म्हणजे विसरून कसं गेलो मी त्यांचं नाव घ्यायला, एवढी त्यांनी आम्हाला मदत केली. खूप छान रेसिपी, खूप छान. आणि असेच आपण ट्रेडिशनल रेसिपीज काय नाही का आपण शिकत राहू. त्यासाठी तुम्ही दोन वस्तू तर म्हणजे दोन एवढ्या एफर्ट्सला तुम्ही ना हेल्प केलीच पाहिजे. ते कसं व्हिडिओला लाईक करून आणि व्हिडिओला शेअर करून जास्तीत जास्त. पप्पू माझा बडबड करतो, कधी कधी त्याचा शब्द चुकतो, पण तुम्ही बोलत नाही राहायचं सारखं. इम्प्रूव्ह करणार. नाही बोलत नाही राहायचं सारखं. आता समजा एखादा माणूस जर तो लंगडा आहे आणि त्याला तो चालता चालता पडतोय, तर त्याला आपण लंगडा बोलून चालेल का? त्याला लंगडा बोलला तर त्याला किती वाईट वाटेल. देखो अभी शुभांगी किरण नहीं बोल रही है, अभी माँ बोल रही है. हा मम्मी बोलते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला थँक्यू. आणि भाजी जरूर जरूर बनवा. बाय.